रवी सरांना मी विचारलं तुझ्याबद्दल, तर त्यांनी एक छान कॉम्प्लिमेंट दिली की तू फार कमी बोलतोस पण छान एक्सप्रेस करतोस. तर त्याच्याबद्दल काय सांगशील, हे एक्सप्रेशन किती मोठं होतं? ॲब्सोल्युटली खूप मोठा, म्हणजे रवी सर आहेतच पण ते खूप मोठे दिग्दर्शक आहेत त्याच्या आधी, आणि त्यांनी कौतुक करणं खूप छान वाटलं मला. हा चित्रपट तू आणतोयस ह्या आधी कॉफी केलेला, त्यामध्ये एका रिलेशनशिपमधली तारांबळ होती किंवा ती कसरत होती, इथे एक मोठी रिलेशनशिप आहे आणि ती हटके आहे. इथे एक चौकट आहे, तेव्हा दोघेजण होते जाई आणि निशांत, इथे आकाश, मीरा, आस्था आणि निशांत चौघेजण आहेत. ह्याचे बेसिक प्रिन्सिपल गोष्ट जशी आहे की एक मुलगी, एक आई एका टीनेज मुलीला म्हणते की मी पुन्हा लग्न करते, आणि मग काय होत असेल, म्हणजे ती मुलगी कशी रिॲक्ट असेल, ती कोणाशी करते, मग त्यात तो एक बंगाली माणूस आहे, त्याचा बंगाली मुलगा, म्हणजे तिला एखादा आयते वडील आणि त्या आयता एक भाऊ, असं ते सगळं त्याला त्या सिच्युएशनची खूप मस्त कॉम्प्लेक्सिटी होती. आणि मला त्यांनी खूप झॅप केलं की हे जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा असं वाटलं की आपण केलं पाहिजे. आणि कॉफीच्या वेळेला मला कवी सर म्हटलं होतं की पुढची फिल्म मी प्रोड्यूस करणार आहे तुझी, आणि मी हे घेऊन गेलो होतो, म्हणलं की चला कामाला लागूया. नक्कीच, हा चित्रपट करताना ही चार लोकं तुझ्या डोळ्यासमोर आली, म्हणजे ही अगदी सहज घडलेली गोष्ट होती की त्यासाठी काही डेलिबरेट अटेम्प्ट? थोडंसं म्हणजे जसं मग अशी ह्या म्हणायला म्हणल्याचं इंद्रनील हे रवी सरांनी सजेस्ट केलं, ते म्हणले की आपण काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग कास्टिंग करूया, ज्यांनी ते मजा आली, म्हणजे क्लिशे कास्टिंग नाही होणार किंवा क्लिशे कपल्स नाही होणार. शिवानीला मी ह्याच्यात डबल सीटमध्ये बघितलं होतं मी सुद्धा आणि रवी सरांनी, तेव्हा मी शोधत होतो की कोण इंटरेस्टिंग आणि नवीन फेस असू शकेल, 17 अँड हाफ वाटू शकेल मला. सिद्धार्थ हा पहिल्यापासून प्रिन्सिपल जॉईस होता, म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट ऐकलं त्याच्या खालोखाल माझ्या नंतर मला वाटतं लगेच सिद्धार्थनी ऐकलं होतं. आणि मृणाल मॅम अगेन देखणी आई हवी होती आम्हाला, तर आमच्याकडे मृणाल मॅम यांचं ऑप्शन गायलं त्यावेळेस. पुन्हा एकदा चित्रपटामध्ये तुझ्या ह्या एक भावगीत आहे, एक सध्याच्या काळाच्या थोडं मागे जाणारं पण एक अर्बन कथा सांगण्यासाठीचं भावगीत आहे, तर त्याची गरज कशी वाटते? गाणी ह्यावेळेला ज्याला आपण मेनस्ट्रीम सिनेमातली गाणी म्हणतो तशी गाणी नाही आहेत, थोडीशी मीही जुन्या थोडासा, थोडीशी जुन्या वळणाची किंवा जुन्या भावगीतांची आणि ह्याची आठवण सुगम संगीत, सुगम संगीतात अनेक येतात म्हणा पण गवा येतात पण भावगीत म्हणूया आपण, तर भावगीताची आठवणी असं आहे. आणि पुन्हा गाण्याचं क्रेडिट आदित्य जो कंपोजर आहे तो आणि कवी सर दोघांनी मिळून खूप ते जमून केलं, म्हणजे ते माझ्यापेक्षा जास्त क्रेडिट कवी सरांचं आणि आदित्यचं गाण्याचं होते. हाय, मी साई तामनकर आणि तुम्ही पाहतात रात्री मराठी.